हे कोण? मामा. मामा. अरे ते मध्ये मी कॅमेरा चालूच नाही केला, तुम्ही चांगल्या भंडारी भाषेत बोलत होते. कधी आता? हां, तुम्ही खाई गेला होता. काय केला हो असं? वासरू बघ, वासरू बघ. वासरू, ये वासरू. छान ना, असं बघायला छान वाटतं. तुझ्याला गणपती आता जातोय ना, म्हणून तिकडे जातो. रात्री इकडे येऊ मावशीकडे परत आरतीला. अशी सर्व माणसं गावोगावी हाक मारतात ना इकडे तिकडे जाताना. हा, मग आवाज देतात. एक गोष्ट आहे, मुंबईला पण आहे तसं, पण मुंबईला कोणकोणती माणसं हाक पण नाही मारत, बघत पण नाही, बघितलं तरी बघितलं नाही करतात, बोलत पण नाही. इकडे नाही तसं गावाला. आणि गावाला सगळी माणसं माझी जोडलेली आहेत पहिल्यापासून. हो, आपला स्वभाव चांगला पाहिजे ना. आता इकडे बघ. अबे डॉग बघ. कुठे गेलेले? रत्नागिरीला. कोंबड्या बघ इथे तिकडे. पकडू काय? नको. आला परत झरणा आला आपला. या झरणा आला की भीती वाटते. तर बघणाऱ्यांना चांगलं वाटतं का? आवाज छान वाटतो ना, खलखलाट पाण्याचा. भीती वाटते, ते ब्रिज हलतोय ना. ब्रिज नाही हालत आहे, पण ते असतं जरा असं. पाणी किती साफ आहे पण इकडचं. हे बघा, जवळून दाखवतो. खाली उतरायला जागा नाही ना, तिकडनं असं जायला पाहिजे, तर पाण्यात गेलो असतो आपण. मी असा उतरू शकतो, पण नको. तिकडनं रस्ता आहे तो बघ. नको कशाला खाली. नाही, उशीर होतो ना आपल्याला. हो, आम्हाला कसं सर्व आता प्रॉपर. आता बघा इकडे झालं, आता विसर्जनाची शूट करायची आहे. विसर्जन झालं की आम्हाला परत एक ठिकाणी जायचं आहे ना. गडबड खूप असते आमची. गडबड आहे, गडबड. तू हात पकड बाबा, ना वाट लावशील. वाट लावशील. सगळी वाट लागेल. हात नाही पकडला तर हात एकदम झाडासारखा हात पकडतो. म्हणजे एकदम स्टँड सारखा ना. तोंडावर पडला ना तर दात नाही राहणार. अरे दगड आहेत खाली. चिरे. ही गादी व बंद. एकदा गादीचा टूर करूया आपण. गादीमध्ये काय काय खायला. खोलली पाहिजे ना. आपल्या ह्यांचीच आहे ती. हा, आत्याची. आपली बाईक कुठे आहे बघ. हाय बाबा. ते माझा फोटो घे. किती किलोमीटर झाले? 17,575. फोटो घे. काय दमली? हे ट्रिक चांगली आहे ना, फोटो घे मला. त्यानिमित्ताने बसली बाबा. मला उभं राहायचं होतं, दम लागलाय. दम तुला काय? ते बोलून चालू ना, म्हणून मला पण लागला. नाही, डीप ब्रीथिंग इकडे छान वाटतं. मस्त वाटते. ही सिनरी बघा किती छान वाटते. कसला सुवास नाही, सुगंध नाही, काय नाही, एकदम वातावरण मस्त. नाही, ह्याला म्हणतात असली कोकण ना. सर्व माणसं येतात ना. चला जाऊया. इकडे आम्ही फोटोशूट केला होता ना. हे का परत लावले असे? ते आतमध्ये झाड असतील, ते म्हणजे बैल जात नाही. इकडे होते बैल बिल इकडे परवा. आतमध्ये नाही गेले असतील. आता हा रस्ता तर माहिती आहे ना तुम्हाला. एकदा या ट्रॅकिंगला इकडे कधीतरी. आता चल, दमली नाही. ते पोरगी बघत होती कुठे जातात. आता हे सर्व माणसं असे गावोगावी फिरा, म्हणजे गणपती बघायला येतात. गणपती बघायला. गणपती बघायला फिरतात. तू तिकडून नको जाऊ, मी इकडनं चल. ही सिनरी परत बघा. छान छान छान. लांब राहिली. घाटी चढताना कमरेवर हात, डोपरावर हात येतात. ऑटोमॅटिक आपोआप येतात. असे पहिले आपण ब्लॉगिंग दाखवायचो नाही ना असं वॉकिंगची. पण असं एक घरातून त्या घरात असं जावं लागतं. हे बांबूची झाडं. चला आलो बाबा. किती स्कूटर आहे बघा. गावोगावी अशी बाईक लागतातच ना, स्कूटर लागतातच ना. मार्गच नाही.
ज्याच्या घरात बाईक गाडी नाही ना तो माणूस घरीच राहणार. हां कामं नाही होणार काय त्याचे कागद सगळे खाण्यापिण्याचे पण वांदे होणार. मग एस टीसाठी थांबावं लागतं. हा दमली ना परत. दमली बाबा. जा तू आता वर. तर बा असं शेड आपल्याला टाकायचं आहे हा हा है ना. चांगलं टाकलं आहे ना. मी जाऊ वरती. जा. नाही नाही तू चल बाबा माझ्याबरोबर चल. थांबतेस तर थांब जरा. नाही चल. घ्या लोखंडाला पकडा. नको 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 साईडला पकड दे छत्री दे. अरे एकच पकडून नाही चालू शकत. मग डोपरावर हात. ते डायलॉग मस्त म्हणले. डोपरावर हात आणि कमरेवर हात. कमरेवर हात येतो ऑटोमॅटिक. चालतं हे बघ दुसऱ्याने धरून फायदा नाही. है ना. आता डोपरावर हात ठेवायचा आणि पाठचा पाय उचलायचा आणि बैलाला ढकलायचा पाठून चला फोड. आरामात. बापरे कठीण आहे मी तुझं इकडे मग है ना. घाटीच कठीण आहे. आता थोडं परत 2 तासांनी खाली पण उतरायचं आम्हाला विसर्जनाला. हा हो वयस्कर माणसं नाही येऊ शकत इकडे. ते वाट लागेल मग आमचीच वाट लागली एवढ्या वयात. आजीकडे जाऊ शकतात. आजी येते पण सरतर सरतर सरत. गाणी चालू आहेत आते बघ. रेडी. हाय सेजल हाऊ आर यू. व्हॉट यू डुईंग. कोणासाठी. ते साईबाबांसाठी कोणी दुर्वा काढला होता. हाय भक्ती हाऊ आर यू. झाडू घेऊन ये बाहेर. ते बघते नाव घेतलं की आली बाहेर. आमची गाडी दमली बाबा. मी लगेच येतो. मग पळून येतो मी लगेच. जरा व्हेरी गुड असं काम करायचं. झालं रेडी. ही नवीन साडी. ही दुसरी साडी येतात. अरे वा दिवाळीची दिवाळीची. बस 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 मम्मी दमली बाबा. आता मी इकडे बब्बे आतेवर शॉपिंग करायला आलो आहे. मी आता तुम्हाला एक सिनेरी दाखवतो बघा. तर पाणी बघा. जरा गाडी बंद करूया. हॅलो हॅलो आजी आते कुठे गेली. हा दिसली आते. हा जावा पुढे जावा येतो. हा दिसली दिसली दिसली. हे कोण. हा अनिल दादा आपल्याकडे तर मावशीचाच मुलगा आपल्या नातेवाईक आहे. आले होते घरी ते. हा काय करतात ते. ते हिर काढणार झावले ह्याच्यासाठी झाडूसाठी. हा झाडू बनवतात. झाडू हिराची हा झाडू. झाडू बनवतात. अरे वा. स्वतः बांधतात. हे जे ना सर्व. हा हा ह्याच्यापासून होते ना झाडू. चला आता आपण जाऊया. बसू मी. थांबा एक मिनिट. आता समोर सीन समोरचा ब्रिज आहे ना. ट्यूबलाईटची पट्टी पण आहे का तुमच्याकडे. पट्टी ते वेगळी घ्यावी लागते. तुम्ही इकडनं सामान भरता. हा, इथे पण येतो आम्ही. असं काय थोडंफार असेल तर इथे येतो नाहीतर मग खाली येतो. इकडे सर्व मिळतं. हा सर्व. तेल पिशवी आणि सर्व साखर चहापत्ती सर्व. काय मला रवा द्या. शेव घेते ना. हे समोरचे घर वेगळे आहेत ना जरा. शेव द्या. शिजवायला म्हणजे शेव आपण गणपतीला बनवतो ना किती. हा पॉकेट मध्ये. त्यांच्याकडे मारीगोल्ड आहे. हाय मारीगोल्ड. मारीगोल्ड आहे ना. धावाला द्या ना. त्याला भुबूला घालायला कुत्र्याला. आता खोला. सर्व घ्या जे घराला लागतं ते सर्व घ्या. उलवाटण द्या खाऊ. हे कसलं तेल घेतलं. सोयाबीन स्टार. तुम्ही हे खाता. चांगलं. हो हे वापरतो आम्ही. चांगलंच आहे. पाऊस येणार आहे पाऊस. हां आपण घ्या लवकर सामान जाऊया. पाऊस गाडीवरून जायचंय ना. आजीना गुड्डे बिस्किट. हा घेते. 2 घेते ना याच्यातले. हां घ्या घ्या.
आता एवढं राहिलंय बघ. आजीला गुड्डे आणि तुम्हाला पारले. हा कांदे बटाटे कसे कांदे बटाटे 30 रुपये. बटाटे मला हे फ्राईड राईस मसाला लागतो ना होय घ्या. आणि चायनीज ते हे लागतं ना तुम्हाला काय ते मॅगी मसाला पण लागतो ना मॅगी मसाला हा ते पण घे. ते पण घ्या. ते लक्षात येतं ते घ्या एक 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 है ना. हे घेऊ ना हा घ्या घ्या. घरी आपल्याला सर्व लागतं ते घ्या. 2 घे. हे काय आहे फ्राईड राईस नाही पनीर आहे पनीर घेत आहे. पनीर नाही पनीरचं नको. थांबा थांबा थांबा. आहे ना द्या तिथे हा हा वेगळा आहे. ती कुत्री होती हा कुत्रा आहे. लापशीचं नाही हे गणपती विसर्जन झालं इकडे पण. हो हो चालले तो लोक घेऊन हे पेन कशाला पेन नाही काय करता हे मी लिहिते सर मला लिहायला लागतं त्याशिवाय हे कलेक्टर हा सही द्यायला लागते ना. हा काही नाही. नाही जेवायची वरती तुम्ही हात धुते सामान मोठं आहे ना. बटाटे किती 30 रुपये. 30 रुपये झालं किलो बटाटे. हो 2 काढा. 50 30 रुपये. हे तुम्ही इकडे रेग्युलर येता का मार्केटला शॉपिंग हा, करायला. इथे येते हा मी मच्छीला वगैरे सर्व सर्व काय असेल तर इथेच येते. लाईट बिल वगैरे असेल तर मग तिथे मच्छी पण आहे इकडे. हा मच्छी पण आहे ना कुठे दाखव. हे काय इथे पण आहे तिथे पण त्या साईडला आहे तुम्ही कुठे घेता मच्छी. दोन्ही साईडला तिथे पण आणि इथे पण मोठी आहेत ना लहान असती तर दिली आला असती. दे. आलं की पुढे. ते कसं आहे आला 15ला पाव आहे. दे मग बाळ तुला दे. घरी का भाज्या नसतील तर बघा. आणि फरस हा हा लिंबू झाला 2 आहे. अप्पी फरस बी परत बी 15ला पाव. हे कोणता मासा आहे. काप आहे ते काप मासा आणि हे आहे, हलवा आहे छोटा तो हलवा आहे. छोटे. आपल्या मांजरींसाठी. हा, हे मांजरांना घेते हे कसं आहे 100चे. बघा पाऊस आला मैं अभी आई 40 रुपये मतलब? से. ए याच्यावरती लावा आता 2 हा कापून पाहिजे. हा कापून दे 2 पीस करून दे झाले ना बरोबर. ती भाजी टाकू याच्यात. हा, दे तू इथे. पाऊस येतो पण वातावरण छान आहे. ढगं बघा किती पण. बघा आम्हाला हलवा फ्री दिला यांनी हलवा. हलवा free दिलाय, म्हणजे पण केवढा आमची पाऊस मांजरं आहे. खाणार आहे सर्व. नाही खाऊ खाऊ. मांजरं पण हलव्यासारखी होती. परत येऊ आता यांच्याकडे. बापरे असं पाहिजे सर्व फ्री. एकावर एक free. येऊ तुमच्याकडे आता मच्छी घ्यायला. या ह्या घरापासून आमच्या घरापासून जवळ आहे ना हे पण. हा इथूनच आहे ना शॉर्टकट मधून आहे ना रस्ता तिथून दाखवते ना विमानतळावरून मला वाटतं मी आलो इकडे कधी. आलेला आहे तिथून पावसाच्या अगोदर जाऊया. यांना खायला दिलं बघ आता घाबरत नाही. आता आत्याने मी सामान घ्यायला आलो होतो. आता तुम्हाला अजून एक सिनेरी दाखवतो बघा. आता या एरियाला काय म्हणतात. इथे विमानतळ एअरपोर्ट एअरपोर्ट आहे. हा एअरपोर्ट आहे रत्नागिरीचा तो एअरपोर्ट ना पाठी. हा, हा. इथे एकच आहे हा एअरपोर्ट सीन छान वाटतं ना इकडे. हा छान आहे इथे. समोर पण बघ ना किती छान आहे. आणि इथे सर्व आपलेच लोक आहेत. चला तर जाऊया ना. आता आजी वाट बघत बसायची. होय. आमची शॉपिंग झालेली आहे. शॉपिंग बघा कशी पकडतात. आता आम्ही हात धरता बिन हात धरता एकदम असे. हे फक्त हा, हे गावातले practice माणसं आहे ना रोजची. गावातले माणसं करू शकतात फक्त. हा बाकी नाही कोण करू शकत. मुंबईचे आपले हे माणसं practice आम्ही भांडी पण घेतो पाण्याची. मग असे 3 बॅगा राहू शकतात. 2 हा. हातात 2 आणि एक 2 हातात डोक्यावर. 2 हे आहे ना आता असं घेणार आणि आता एक तुम्हाला हातामध्ये. समजलं असेल आम्ही कुठे आलोय. हा. आता आत्ते ह्या रस्त्याने जाणार आणि मी आता परत त्या आत्याच्या इकडे गणपती चाललोय. सोडायला तिथे जाणार. गणपती विसर्जन तुम्हाला हा. शूट दाखवतो. बाय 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 चला. चल चल बाबा. बाय. या लवकर हे आलो आणि बॅटरी आण. हो येताना आणतो.